नमस्कार, मी काशिलिंग माने, राहणार डोंबिवली ईस्ट. मी ओरम साईडला खोपटा टाउनशिपमध्ये लँड सर्च करत होतो. तरी मला सोशल मीडियावरनं फेसबुकवरनं अर्बन डेव्हलपरचा कॉन्टॅक्ट मिळाला. त्या कॉन्टॅक्टवरनं सुनील साठे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्या रेफरन्सनं मी तिथे जमीन खरेदी केलेली आहे ओरम डेव्हलपरला. मग बेसिकली खरेदी करताना 2-4 गोष्टीचा विचार केला की कनेक्टिव्हिटी कशी आहे तिथं. नवी मुंबई एअरपोर्टला लागूनच तिथून 4-5 किलोमीटर आहे. त्यानंतर दुसरं लोकल स्टेशन चालू होतं आहे रांजणपाडा रेल्वे स्टेशन. त्यानंतर नावाशिवाय सी लिंक हा मोठा प्रोजेक्ट काही डिस्टन्सवरच CSTला जाण्यासाठी 20 किलोमीटर अर्धा 1 तासात तिथून पोहोचू शकतो. या बारीक सगळ्या गोष्टीचा विचार करून मी तिथे जमीन खरेदी केलेली आहे. त्यानंतर अर्बन डेव्हलपर्सचे माझा संबंध गेले 1.5 वर्ष तरी आहे. सर्व्हिस त्यांची खूप चांगली आहे. ज्यावेळी सेल केला त्यावेळी त्यांची कमिटमेंट, त्यांची पेमेंट प्रोसेस, नंतर जे डॉक्युमेंटेशन खूप चांगलं आहे. त्यांच्यासंग कोऑर्डिनेशन करून ज्यावेळी बुकिंग अमाऊंट केली त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की या डेटला आम्ही रजिस्ट्रेशन करू. त्या डेटलाच प्रॉपर रजिस्ट्रेशन झालं. त्यानंतर ते डिमायग्रेशन पण झालं आणि ते आता जमीन आमच्या ताब्यात दिलेली आहे ते अर्बन डेव्हलपरनं. याबद्दल मी अर्बन डेव्हलपरचा आभारी आहोत.